Yes. So next part out upon homologous series of alcohol. Homologous series cast we have already seen yesterday. So what is homologous series of alcohol? Here first example given to us is CHO4. CH4O, that means CH3OH. त्याला म्हणतात methanol. It is known as methanol or methyl alcohol. Here the number of carbon atom is 1. Number of CH2 group किती आहे? It is also 1. Number of CH2 group is also 1. Therefore, and its boiling point is 63 degree Celsius. Its boiling point is 63 degrees Celsius. Liquid असं सगळं. Ethanol, I told you about ethanol yesterday. C2H6O, that means CH3CH2OH. Number of carbon atoms 1, 2. How many number of carbon atoms? There are 2 carbon atoms and there are 2 CH2 units. Its boiling point is 78 degrees Celsius. Boiling point is 78 degrees Celsius. Next we have propanol. एक series आहे का म्हणजे फक्त चारच आहे तुम्हाला methanol, ethanol, propanol, butanol. Then fifth one is pentyl alcohol. Then hexyl alcohol, heptyl alcohol. Then असं octyl alcohol वगैरे तुमचं एक series मोठी आहे. सगळे homologous series आहे. Propanol C3H8O, that means CH3, CH2, CH2 आणि OH. Here number of carbon atoms 3 and number of CH2 unit also 3. Boiling point is 97 degree Celsius. एक बघा तुम्हाला इथे लगेच कळत असेल की बॉइलिंग पॉइंट हा इन्क्रीज होत चाललेला आहे. बॉइलिंग पॉइंट इज इन्क्रीजिंग ॲज वी आर ऍडिंग दी नंबर ऑफ कार्बन ॲटम्स, म्हणजे नंबर ऑफ कार्बन चेन CH2 चेन वाढत गेलो की बॉइलिंग पॉइंट बघा इन्क्रीज होत चाललेला आहे. ब्युटेनॉल C4H10, CH3, CH2, CH2, CH2OH. Number of carbon atoms 4 and number of CH2 unit also 4. 1, 2, 3, 4. मग बॉइलिंग पॉइंट सुद्धा त्याचा इन्क्रीज झालेला आहे. यू कॅन इझिली सी दॅट. Therefore, जशी चेनची लेंथ वाढत जाते, बॉइलिंग पॉइंट ऑल्सो इन्क्रीजेस. याला म्हणतात अल्कोहोलची समजातीय श्रेणी, अल्कोहोलांची समजातीय श्रेणी. इथे चारच दिलेले आहेत, पण ही खूप मोठी एक सिरीज आहे बघा. तुम्हाला दिलाय मिथेनॉल, CH3OH. मिथेनॉल किंवा मिथाइल अल्कोहोल असं सुद्धा याला म्हणतात. कार्बनची संख्या आहे 1 आणि CH2 घटकांची संख्या सुद्धा 1. उत्कलनांक म्हणजे काय, तर ज्या तापमानाला तो द्रव पदार्थ उकळतो, बॉइल करतो, त्याला बॉइलिंग पॉइंट किंवा उत्कलनांक असे म्हणतात. किती आहे तो उत्कलनांक याचा? 63 डिग्री सेल्सिअस, 63 अंश. दुसरा इथे अल्कोहोल, इथेनॉल, CH3, CH2OH 2 कार्बन आहेत आणि CH2 पण 2 आहेत, तर उत्कलनांक आहे 78 अंश सेल्सिअस. प्रोपेनॉल आहे तुमचं CH3, CH2, CH2OH. सो कार्बनांची संख्या आहे 3, CH2 घटकांची संख्या सुद्धा आहे 3 आणि उत्कलनांक आहे 97. उत्कलनांक वाढत चाललेला आहे. ब्युटेनॉल आहे CH3, CH2, CH2, CH2OH. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 4, CH2 घटकांची संख्या सुद्धा आहे 4 आणि उत्कलनांक आहे 118 अंश सेल्सिअस, 118 अंश सेल्सिअस. पुढे बघा. Similarly, you have given one more series, that is some homologous. दुसऱ्या कुठल्या homologous series दिलेल्या आहेत, जसं इथीन, प्रोपीन, 1-butene, 1-pentene. इथेन काय? CH2, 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 CH2 बघा, CH2, CH2 सेम आहे. नंबर ऑफ कार्बन ॲटम 2 आहेत. CH2 चे युनिट बघा, नंबर ऑफ CH2 युनिट दिलेलं बघायचे 0 दिला आहे. नंबर ऑफ CH2 युनिट दिलेलं बघायचे 0 दिला आहे. Its boiling point is -102 degree Celsius. प्रोपीन, प्रोपीनचं काय बघा तुम्हाला, CH3, CH2. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 3 आणि CH2 युनिट किती आहे तुम्हाला, 1 दिला. आता हा जो 1 आहे बघा, इथे तुमचा CH2 युनिट जो आहे ना तुमचा, असा इथे तयार होतो. हा इथे CH आहे, here is CH2, here is CH3. So this is 1. 1-butene किती बघा, CH3, CH2, CH2. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 4 आणि इथे तुमचा आहे 2. Here also 5 pentene आणि इथे इकडे गणेश आलाय. Yes. Here it is 3. 1, 2, 3. Okay. Boiling point प्रत्येकाचा बघा. Boiling point also goes on increasing. Boiling point also goes on increasing. इथिन, प्रोपीन, ब्युटेन आणि पेंटेन. कार्बनची संख्या वगैरे सर्व ते दिलेलं.
what is given next, guys, to you? You have found that any homologous series, while going in an increasing order of the length of the carbon chain, every time one methyl unit, that is CH2, goes on increasing. बघितलं की आपण CH2 काय होतं, तर CH2 ची जे युनिट CH2 goes on increasing. CH2 आपला add होत जातो, it goes on increasing. Therefore, while going in an increasing order of the length, there is a rise in the molecular mass of the member by 14 युनिट. प्रत्येक वेळेस किती युनिट वाढतं? 14. 14 कसे आले? कार्बनचा 12, बरोबर ना, कार्बनचे 12 आणि 2 हायड्रोजन CH2, 2 हायड्रोजनचे 2 into 1, that means 2 1 जा 2, किती आले? 2, that means 12 plus 2, 12 plus 2 किती झाले? 14. असे 14 युनिट्स वाढत जातात. So inspection of the table 9.17 ABC will reveal one more point, that that is a gradation of boiling point. मग तुम्हाला सांगितलं gradation of boiling point increase होत चाललेला आहे. Gradation चा अर्थ काय? एक तर increase होणं किंवा decrease होणं. Getting, that is known as gradation. Either it is increasing or it is decreasing. Boiling point is a physical property of a compound. Generally, it is found that while going in an increasing order in any homologous series, physical properties show variation in one direction. लक्षात घ्या, एक डिरेक्शन एकच असतो. Either it is increasing कोणती पण physical property, or it is decreasing. त्याला gradation. That is, gradation is observed in physical property. लक्षात घ्या, gradation is observed in physical properties. समजतंय? परत सांगतो बघा. तर आपण या ठिकाणी पाहिलं की जे समाजाची श्रेणी असते, समाजाच्या श्रेणीमध्ये कार्बन शृंखलेच्या लांबीच्या चढत्या क्रमाने जाताना दरवेळी एक मिथिलीन घटक, ज्याला CH2 म्हणतात, तो वाढत जातो. त्यामुळे कोणत्याही समाजाच्या श्रेणीच्या लांबीच्या चढत्या क्रमाने जाताना सदस्यांच्या रेणू समान 14 डाल्टन इतका काय होतो, वाढ होत जाते. 14 कसं तुम्हाला सांगितलं, 12+2. तर यामध्ये आणखी आपल्या लक्षात येईल की उत्कलन बिंदू मध्ये प्रवणता आपल्याला पाहायला मिळते, त्याला ग्रेडेशन असे म्हणतात. काय म्हणतात? ग्रेडेशन किंवा प्रवणता. उत्कलन बिंदू हा एक संयोगाचा एक भौतिक गुणधर्म आहे. सामान्यतः असे दिसून येते की कोणत्याही समाजाच्या श्रेणीमध्ये चढत्या क्रमाने जाताना भौतिक गुणधर्मामध्ये एका दिशेने बदल होत जातो. दिशा एक असते, एक तर चढता क्रम असेल किंवा उतरता क्रम आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे भौतिक गुणधर्मामध्ये काय मिळते आपल्याला? प्रवणता दिसून येते, त्याला म्हणतात ग्रेडेशन असे. कालच मी सांगितलं होतं की there are different formulae for identifying the alkane, alkenes and alkynes. त्यासाठी एक फॉर्म्युला आपल्या ठिकाणी बघतो. So molecular formula of members of the homologous series of alkenes can be represented by general formula CnH2n2. बघा, मी परत सांगतो तुम्हाला. जनरल फॉर्म्युला फॉर अल्केन, अल्केनचा जनरल फॉर्म्युला मी काय सांगितलं तुम्हाला? अल्केनचा जनरल फॉर्म्युला होतो CnH2n plus 2. N is what? Number of carbon atoms. पण त्याचनुसार नंबर ऑफ हायड्रोजन ॲटमचे ठरतात. अल्केन, अल्किनचा तुम्हाला इथे दिलेला आहे नंबर. अल्किनचा तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. अल्किनचा आहे CnH2n. हा झाला अल्किनचा, बरोबर. अल्किनचा जनरल फॉर्म्युला CnH2n. देन अल्काइनचा फॉर्म्युला पण होता CnH2n minus 2n. CnH2n minus 2. The formula alkynes. Okay. So when N is 2, we get molecular formula that is C2H4. While N is 3, then we get C3H6. So what would be the general formula of molecular formula of what would be general formula for the molecular formula of the members of the homologous series of alkanes? Is a formula केला आपण. तर this is for alkyne, CnH2n minus 2. लक्षात घ्या, alkyneचा फॉर्म्युला हा आहे. अल्किनचा फॉर्म्युला हा आहे CnH2n minus 2. and alkaneचा फॉर्म्युला ऑलरेडी आय टोल्ड यू. हा बघा, इथे मायनस प्लस करायचं. दॅट इज CnH2n plus 1. मॅच द फॉलोइंग सुद्धा ते विचारतात कधी कधी. CnH2n plus 2 is the molecular formula of alkane. लक्षात घ्या, काय ते अल्केनसाठी. So while going one member to the next in a homologous series, one methylene group is added. A group add होतो. Molecular mass increase होतो 14 unit किंवा 14 Dalton ने. Number of carbon atom increases by 1. एक carbon atom या ठिकाणी add होतो. CH2 is methylene group, it is added. Then
chemical properties of homologous series show similarity. Others show similarity. All the members of a homologous series can be represented by the same general molecular formula. तो आहे तुम्हाला CnH2n +2 -2 वगैरे that's it. इथे दिलं होतं जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ अल्केन. अल्केनचा फॉर्म्युला किती तुम्हाला इथे CnH2n +2 इज द जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ अल्केन्स. ठीक आहे, तिन्ही फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, अल्केन, अल्किन आणि अल्काइन. सोपे आहेत, एकदा दोनदा तुम्ही प्रॅक्टिस तुम्हाला कळेल. अल्केनचं सूत्र, अल्किनचं सूत्र तुम्हाला या ठिकाणी मिळालं CnH2n -2, सॉरी CnH2n हे झालं अल्किनचं सूत्र. तर एका मिथिलीनची भर पडते जेव्हा आपण समाजातील श्रेणीमध्ये एका सदस्याकडून दुसऱ्या सदस्याकडे जातो. रेणू वस्तुमान 14 डाल्टनने वाढते, कार्बनची संख्या 1 ने वाढते. किती वाढते? 1 ने वाढते. त्याचबरोबर समाजातील श्रेणीच्या सदस्यांच्या रासायनिक गुणधर्मामध्ये साधर्म्य आपल्याला पाहायला मिळते. सिमिलॅरिटी म्हणजे साधर्म्य. समाजातील श्रेणीच्या सर्व सदस्यांचे एकच रेणू सूत्र आपल्याला पाहायला मिळतं. अल्केनचं आहे CnH2n +2. अल्किनचं आपण परत मागेशी बघितलं CnH2n हे झालं अल्किनचं. काय झालं? CnH2n अल्किनचं झालं. आणि अल्काइनचा जर विचार केला तर झालं CnH2n -2. हे तीन सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत, परीक्षेला जोडायला विचारतात. नेक्स्ट बघा, आता नाव कसं द्यायचं एखाद्या जे काही सिरीज असेल. सो हाऊ टू नॉमेनक्लेचर, कसं नॉमेनक्लेचर करायचं. नॉमेनक्लेचर सिस्टम ऑफ कार्बन कंपाउंड्स. इम्पॉर्टंट पार्ट आहे नॉमेनक्लेचर सिस्टम ऑफ कार्बन कंपाउंड्स. System of commonness. We have seen that today millions of carbon compounds are known. Initially, when the number of known carbon atoms was small, scientists named them in a variety of ways. Now, these names are called as common names. They kind of the common name. For example, the sources of the names of the first 4 alkanes, like methane, ethane, propane, butane, are different. The names of alkanes thereafter were given from the number of atoms in them. Thus, two isomeric compounds having a straight chain or branch chain in the structure formulae are possible for the molecular formula C4H10, that is butane. Here, the difference and the interrelationship in them was indicated by naming N-butane as normal butane and I-butane as isobutane. So, N म्हणजे normal, I म्हणजे iso. N म्हणजे काय? नॉर्मल. N stands for normal, I stands for iso, right? I stands for iso. सिस्टम आहे त्याची अजून पण तुम्हाला पुढे पॉइंट्स आहेत. सामान्य नामकरण पद्धती आपल्याला दिलेली आहे कार्बन संयुगाच्या नामकरण पद्धती. आपण पाहिले की आज मेथिस म्हणजे आजच्या जर घडीला आपण विचार केला आज मेथिस, तर आज मेथिसचा आपण विचार केला तर आजच्या घडीला आपण विचार केला तर आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी की लक्षावधी कार्बनिक संयुगे ज्ञात आहेत. किती? लक्षावधी कार्बन संयुगे. सुरुवातीच्या काळामध्ये माहित असलेल्या कार्बनिक संयुगांची संख्या कमी होती, त्यावेळी सैद्धांतिकांनी काय केलं, त्यांचे नामकरण विविध प्रकारांनी केले होते. त्या नावांना आता आपण सामान्य नाव म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? सामान्य नाव म्हणतो, कॉमन नेम्स म्हणतो आपण. उदाहरणार्थ जसं मिथेन आहे, इथेन आहे, प्रोपेन आहे, ब्युटेन आहे, याच्या पहिल्या 4 अल्केनांच्या नावांचे उगम वेगवेगळे आहेत. त्यानंतर जे अल्केनांची नावं आहेत, अल्केन्सचे नावं आहेत, त्याचे जे नाव आहे ते कार्बनच्या संख्येवरून ठरलेलं आहे. 5 म्हणजे पेंटेन, 6 म्हणजे हेक्झेन, 7 म्हणजे हेप्टेन, 8 म्हणजे ऑक्टेन, 9 म्हणजे नोनेन, 10 म्हणजे डोकेन वगैरे, डेकेन सॉरी. C4H10 या रेणूसूत्रासाठी सरळ शृंखला किंवा शाखीय शृंखला अशी रेणूसूत्र असेल 2 समघटक संयुगे संपतात. N ब्युटेनचा अर्थ होतो नॉर्मल ब्युटेन आणि I ब्युटेनचा अर्थ होतो आयसोब्युटेन. अशी 2 वेगळी नावं त्याच्या सहसंबंधाने आपल्याला दर्शवता येतात. आता पुढे बघा, अजून बऱ्याच पद्धतीने आपल्याला याची नॉमेनक्लेचरची मेथड आहे. एक पद्धत पहिली आपण सिस्टम ऑफ कॉमन नाउन्स. पुढे बघा काय अजून. प्लीज म्यूट साऊंड गाइस. येस. ड्रॉ पुढे काय दिलं तुम्हाला की ड्रॉ द स्ट्रक्चर फॉर्म्युला हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C5H12. गिव्ह द नेम्स N-pentane, I-pentane म्हणजे आयसोपेंटेन वगैरे. हे पण नंतर करू आपण, राईट. ते आपल्याला पुढे करायचं जेव्हा क्वेश्चन तुम्हाला जे नेमिंग सिस्टम आहे त्याच्यामध्ये आहे. आता जी नेक्स्ट नेमिंग सिस्टम आहे ज्याला आपण IUPAC नॉमेनक्लेचर सिस्टम म्हणतो, इट इज इम्पॉर्टंट पार्ट.
कारण this is the universally accepted method. This is the universally accepted method of naming compounds. Sorry. IUPAC long form तुम्हाला माहिती आहे सकाळ सांगितलं होतं इंटरनॅशनल युनियन फॉर प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री IUPAC put forth a nomenclature system based on the structure of the compounds and it was accepted all over the world. लक्षात घ्या, it is accepted all over the world. पूर्ण जगामध्ये गेल्यानंतर तुम्हाला IUPAC सिस्टम ही सगळीकडे मान्य होणार आहे. म्हणून जो अभ्यास करणार आहात किंवा समजा पुढे गेल्यानंतर तुम्ही जे केमिस्ट्रीवर शिकला तर तुम्ही केमिस्ट्री शिकल्यानंतर किंवा कुठलाही विषय शिकल्यानंतर जे काही सिस्टम असते ऑल ओव्हर द वर्ल्ड इज एक्सेप्टेड. तर तुम्ही कुठेही जॉबला अख्ख्या जगात कुठे जॉबला तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला कुठे ऑपॉर्च्युनिटी मिळेल तुम्ही तिथे जाऊ शकता बिकॉज द बेसिक सिस्टम डझंट चेंज. राईट. नेक्स्ट बघा. चलो. There is a provision in this system for giving a unique name to all the compounds, all the carbon compounds. Let us see how some straight chain carbon compounds containing one functional group are given IUPAC names, and let us also see their common names. So common name पण आणि त्याचे जे काही IUPAC system ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. There are 3 units in the IUPAC name of any carbon compound. कोणतं युनिट आहे बघा. There are 3 units in the IUPAC system. First आहे parent, suffix and the prefix. लक्षात घ्या काय काय महत्वाचं. पॅरेंट, हे बघा पॅरेंट, सफिक्स आणि प्रिफिक्स. Prefix is generally added before the parent noun and suffix is added after the parent noun. समजतं का तुम्हाला. suffix added after the parent noun. परत सांगतो तुम्हाला आणखी थोडं क्लिअर करतो. IUPAC त्याला IUPAC म्हणतात किंवा IUPAC. एक सेकंड. इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री त्याला IUPAC म्हणतात. या संस्थेने संयुगाच्या रचनेवर आधारित नामकरण पद्धती मांडली व ती जगभर मान्य पावली. या पद्धतीमध्ये सर्व प्रकारच्या कार्बनिक संयुगांना विशिष्ट नाव देण्याची काय आहे तर तरतूद आहे. आपण इथे एकच क्रियात्मक गट असलेल्या काही स्वरशृंखला संयुगांना IUPAC ने कसं नाव देतात ते आपल्याला पाहायचं आहे आणि त्या संयुगांची सामान्य नाव सुद्धा पाहून घ्यायची आहे. तर कोणत्याही कार्बनिक संयुगाच्या IUPAC नावाचे 3 घटक असतात. काय किती घटक असतात. 3. पहिला जनक घटक ज्याला पेरेंट म्हणतात. प्रत्यय हा नंतर लागतो आणि उपसर्ग नावाच्या आधी लागत असतो. बघा जनक प्रत्यय आधी लागत असतो, उपसर्ग आधी लागतो आणि प्रत्यय हा नंतर लागत असतो. सफिक्स आणि प्रिफिक्स अशा प्रकारे नावाची आपली या ठिकाणी रचना पाहायला मिळते. तर या ज्या स्टेप्स आहेत स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, स्टेप 4 वगैरे पाहूया आपण.